सर्वदा देववाणी. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला झापून काढायचं असेल तरी सुद्धा भाषा अशी एवढी गोड भाषा ही पेडसे सरांनी आम्हाला अनुभवायला तेव्हा दिली. आणि हो पुढे बढ़ण्याची जी वृत्ती आहे ती आमच्या मने आम्हाला प्रेरणा देण्याचं काम सरांनी केलं. मला आठवतं एक कोणीतरी माणूस असा औरंगाबादवरून समुद्रात आंघोळ करण्यासाठी रेडी गावात आला आणि तिथे असलेल्या रिटर्निंग वॉलवर तो उभा राहिला. तिथून कोणीतरी माझ्यासारखा जाता सांगितलं, विचारलं त्याला, का बाई का कशासाठी थांबला? तर म्हणला, नाही मला समुद्रामध्ये आंघोळ करायची आहे. 2-3 तासांनी तोच माणूस परत आला तेव्हा ते तिथेच उभे होते. अरे आंघोळ झाली का आपली? नाही म्हणाले, लाटा थांबतच नाही, आंघोळ कशी करणार? पण त्या माणसाने त्याला सांगितलं, अरे लाटा थांबत नाही, लाटा या जीवनातल्या संकटासारखे असतात, आपण त्याचा सामना करायचा असतो, घेऊडी. त्याने लगेच उडी घेतली, आंघोळ करून बाहेर आला. ही जी प्रेरणा आहे ही पेडसे सरांना आम्हाला इथे दिली असं मला नमूद करावं असं वाटतं. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी वर्गामध्ये होते. या सगळ्या विद्यार्थ्यांकडे समदृष्टीने पाहण्याचा मोठेपणा पेडसे सरांनी आपल्या वागण्यातून, बोलण्यातून, चालण्यातून आम्हाला दिला. म्हणून मला इथे म्हणावं असं वाटतं की ज्ञानमेवा मृतमचा ध्यास घेऊन पुढे जाणारे पेडसे सर याने चलो जलाए दीप वहां जहां अभी भी अंधेरा है, जिथे पोचण्याची गरज आहे, तो शेवटचा जो माणूस आहे, शेवटचा विद्यार्थ्याला कोणत्या प्रकारची गरज आहे हे शोधून काढण्याचं पवित्र कार्य हे पेडसे सरांनी आपल्या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे आणि त्याच्यासाठी मला त्यांना सलाम करावा असं वाटतं. नॉलेज इज पॉवर हे तर सिद्ध झालंय. ज्याच्याकडे ज्ञान आहे तो खऱ्या अर्थाने पॉवरफुल आहे हे सिद्ध झालंय. तर अशा प्रकारचं ज्ञान देण्याचं कार्य त्या ऋषितुल्य अशा माणसाने आपल्या विभागामध्ये केलं. त्याचा सत्कार आज इथं झालेला आहे. माझं भाग्य की त्याच्या गळ्यात हार घालण्याची संधी तुम्ही मला दिली, शाल पांघरण्याची संधी मला दिली. की मी नाही त्याच्यावर त्याच्या खांद्यावर ते शाल टाकले, ही समाजाने त्याला दिलेली मानवंदना आहे असं म्हणतो. आणि त्यासाठी तुम्ही मनपूर्वक उमेश गाठ उत्साहाचा जरा काहीतरी नेहमी करीत राहावं, चांगलं ते करावं. पेडण्यावरती संकट आलंय म्हणून आमचे व्यंकटेश तिकडे माधवी गेली, तिथे आमची गोपाची मोठी गडशी नदी गेली. एका बाजूने महाराष्ट्र आपल्याला आपली नदी पळवतोय, दुसऱ्या भागाने माधवी नदी पळवली जात आहे. एकेकडे किनारी आम्हाला दिली होती महाराष्ट्राने, आम्ही कपाळ करण्याने सांगितलं ती नको म्हणून सोडून दिलं तर पाणी. या तालुक्यावरती नवं संकट येते. विमानतळ आलाय, मनोहर त्याचं नाव आहे, आपलंही नाव मनोहर आहे. आपण केलेली सगळं ही मनोहर बाग वेगळ्या प्रकारची आणि पुढे फुलेल ती बाग कशा प्रकारची असेल. दर दिवशी मी जाहिराती वाचतो, पाहिजे जमीन 10,000 पासून 10 लाख स्क्वेअर मीटर पर्यंत पाहिजे. तोरशे, पाणखड, इब्राहिमपूर, अगदी गावाची नावं घालून त्या ठिकाणी जाहिराती येत आहेत. कसल्याही प्रकारची जमीन चालेल अशी ती जाहिरात सांगते. आणि काय मालकी हक्काचे कागद असो वा नसो, मालकी हक्काचे कागद असोत वा नसोत 30 दिवसात व्यवहार पूर्ण केला जाईल. कॉन्टॅक्ट नंबर अबो. त्यामुळे जमीन घेण्यासाठी जगभरातले थैलीशहा पेडणे तालुक्यावर आक्रमण करत आहेत. त्यांच्या हातात ही जमीन जाईल, बहुतांश जमीन गेली जाईल, आता ती जाईल, त्या जमिनीमध्ये तुकडे पाडले जातील, काय काय होईल. परंतु गोमंतकावरचं एक मोठं संकट आहे. गुरुजी, आपण ज्ञानाचं धन तिच्या लोकांना वाटलं. तुम्ही जी बाग फुलवली इथे ती ज्ञानवर्धाची बाग होती. त्या बागेतली फळं चाखणारे तुमचे विद्यार्थी तुमचे उपकार मानतायत. भविष्याकडे कोणत्या दृष्टीने आपण पाहावं हा प्रश्न आज पेडणेवासियांच्या समोर आहे, गोवेकरांच्या समोर आहे. त्यातनं योग्य मार्ग दाखवणारा नवा गुरुजी तुम्हाला भेटावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. दिवाळी येते वाजत गाजत, दिवाळी येते वाजत गाजत
आणि राहते 4 दिवस माहेर वाशिडी सारखी. माहेर वाशिडी सारखी म्हणजे काय? तुम्हाला कल्पना असेल, स्त्रियांच्या आयुष्यात माहेर म्हणजे काय. माहेरी जाताना कधीही गाडी चुकत नाही. बघा बाहेर. तिला त्या माहेर वाशिडीला रिझर्वेशन लगेच मिळते. आदल्या दिवशी तयारी करून ठेवते. काही ना तुम्हाला कल्पना असेल, आपली आई, आपली स्वतःची आई जेव्हा माहेर असेल जात असते तेव्हा किती आनंदी असते, उड्या मारत असते म्हातारी असली तरी. दिवाळी येते वाजत गाजत आणि राहते 4 दिवस माहेर वाशिडी सारखी. पाहते घरातील माणसे आणि त्यांचे एकमेकांवरील प्रेम. प्रेम करता येत नाही, लक्षात ठेवायचं. 100% करायचं. प्रेम आपोआप होत असतं. हा मनाचा विषय आहे. आई आपल्या मुलांच्यावर प्रेम करत नाही, तिचं असतंय प्रेम. आणि त्या प्रेमासाठी ती आपल्या मुलांच्या शिव्या सुद्धा पोटात घालते, म्हणून तिला आई म्हणतात. माझ्या आयुष्यात पैसे सणासारखी शिक्षक आले हे माझं मी अहोभाग्य समजतो. आता तुम्ही विद्यार्थी आहात. हा कदाचित प्रश्न पडला असेल की हा जो गौरव सोहळा आयोजित केलेला आहे त्यामागचं कारण काय. तरी तुम्ही विद्यार्थी दशेत असताना ह्याच्या थोर व्यक्ती म्हणजे पेन्सिल सणासारखी जी व्यक्ती, महनीय व्यक्ती ज्यांनी विद्यादान शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं कार्य केलेलं आहे, तर त्यांच्यापासून मला काहीतरी प्रेरणा मिळावी म्हणून स्वामी विवेकानंद संस्थेने हा त्यांचा गौरव सोहळा तुमच्यासमोर घडवून आणला आहे.